किसू हो बरो तू जोडा असतो मोताला होय याच जोडा आवड जोडा हिरोईन हिरोईन होय घेत राहला मुंबईचो हिरोईन आला दिसोगे सारखे सारखं काणका फुटी असतो हा गोऱ्या गोऱ्या पीठ बोला सगळे विचारते हात लाई मोची खोड खोड माका हात लाई एक हात कुठा सावड आजीचा फायदा दे बाईल मुली साव रेस पेती माका बाय तुझ्या नाव घेत गो हातात सांगलेले मुली हात लाई हात लाई छोट हात लाई अगो बाय तो मुंगे त्यात रांगता मडवले बाईल मुली साव IPC सेक्शन 6040 च्या अंडर बॉन्ड करून राहायचे बॉन्ड रे आधीचे किती आले रे किती आले कमाई रे हा स्विच पुढच्या जॉन्सला ठाण्याची बघूया मग पोत्या चोरी तर हात लाईल नाव तुझे 70 पावडी 7 चेअर बॉन्ड मारून नाही बायगो आय एम गो त्यात काळा कळलं बा पद किती हात लायत रे त्या का काळ पडे आधीच्या किती पण सांगेल मरे तुका त्या चौकामध्ये भोऱ्या दिसवता त्या कामामध्ये म्हणजे पोत मध्ये काम लागते हा हा लास्ट काम आपण आम्ही किती आपण किती आहे बरे विचारते कारागी बी जाणं अगो भाई आय एम गो त्यात काळा आणि मग त्यात रांग बाय 25 फुकात आहे